काय झाले म्हातारी, पण मी गाणं म्हटलेलं तुम्हाला आवडेल का? आवडेल ना. मग ऐका, या म्हातारीचं गाणं ऐकलं का? या म्हातारीचं गाणं या पोरीनं आवडलं, तरुणपणी होत आता मागं सोडलं, तरुणपणी होत आता मागं सोडलं. या म्हातारीचं गाणं कसं पोरीनं आवडलं, तरुणपणी होतं आता मागं सोडलं, तरुणपणी होतं आता मागं सोडलं. मावशी, असलं कसं गाणं? आता नवीन म्हटलं. नवीन म्हणते आता बरं वाटतं. पण एखादं गाणं मला बाई नाही येत. गाणी म्हणते, हा.